मागील अनेक दिवसांपासून उस्मानाबाद आणि औरंगाबादच्या नामांतराचा प्रस्ताव हा केंद्र सरकारच्या मंजुरीच्या प्रतीक्षेमध्ये होता. अखेर केंद्र सरकारने या निर्णयाला मंजुरी दिली आणि औरंगाबादचं नामांतर आता छत्रपती संभाजीनगर तर उस्मानाबादचं नाव आता धाराशिव या नामांतराला केंद्रानं हिरवा कंदील दाखवलाय. उस्मानाबादचं नाव धाराशिव तर झालं, पण धाराशिव म्हणजे काय आणि धाराशिवच का, धाराशिव या नावामागचा इतिहास काय, याबद्दल दोन आख्यायिका सांगितल्या जातात. त्यापैकी पहिली आख्यायिका जाणून घेऊया. स्कंद पुराणातील एका कथेनुसार पूर्वी या गावामध्ये धारासूर नावाचा एक असूर होता. त्याच्या नावावरून या गावाचं नाव धारासूर म्हणून ओळखलं जायचं. असं म्हणतात की धारासुरानं शंकराची आराधना करून प्रचंड शक्तीचं वरदान तर मिळवलं, पण त्यानंतर त्यानं या शक्तीचा वापर हा चुकीच्या कामांसाठी केला, लोकांना त्रास द्यायला सुरुवात केली. जेव्हा देवीनं धारासुराचा वध केला तेव्हा त्या देवीचं नाव धारासूर मर्दिनी झालं आणि या गावाचं नाव धारासूर पडल्याची आख्यायिका आहे. तर दुसरी आख्यायिका म्हणजे सातवाहन काळात या भागात तेर सारखे व्यापारी नगर उदयास आले होते. त्यानंतर तिथे व्यापारी मार्गावरती वसाहती वाढल्या, गावं वसू लागले आणि यातच प्राचीन अशा सातवाहन, राष्ट्रकूट, चालुक्य, शिलाहार अशा राजवटी येथे होऊन गेल्या. त्यांनी भगवान शंकराची मोठी मंदिरं स्थापन केली. राष्ट्रकूट काळातील, चालुक्य काळातील अशी अनेक शिवमंदिरं आज देखील धाराशिव जिल्ह्यामध्ये आहेत. संस्कृतमध्ये पृथ्वीला धरा असं म्हणतात, म्हणूनच येथे असलेल्या शिवमंदिरांमुळे ही पृथ्वी किंवा ही जागा शिवाची आहे, म्हणजेच शंकराशी असं म्हटलं जातं आणि म्हणूनच नाव पडलं धाराशिव. तुम्ही देखील धाराशिवचे असाल तर धाराशिव बद्दलच्या आणखी कुठल्या खास गोष्टी तुम्हाला माहिती आहेत ते कमेंटमध्ये कळवा आणि लोकसत्ताच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.